Hello students, welcome. In last lecture we have completed the first two types of population interactions, that is mutualism and competition. And now in this lecture we are going to see the next type of population interactions. Two population interactions we have to see in this lecture. That first is parasitism and the second is predation. Parasitism and predation, these both interactions are having plus and minus type of relationship. That means one partner is getting benefited and other partner is getting affected. So here first of all we have to see the parasitism. Okay, so here first it is negative type of interaction in which host gets harmed. In parasitism, host-parasite relationship we can observe, and from that the parasite is getting benefited and the host organism is getting harmed. So this is called as the negative type of interaction. And here the many parasites have evolved to be host specific, means many parasitic organisms are evolved according to the evolution in the host organism. जे ह्या पॅरासाइट मध्ये होस्ट स्पेसिफिक टाइपचं इव्होल्यूशन झालेलं बघायला मिळतं. होस्टच्या बॉडीमध्ये बदल झाला की ऑटोमॅटिकली पॅरासाइटच्या बॉडीमध्ये सुद्धा आपल्याला काही बदल झालेले बघायला मिळतात. त्यापैकी काय बदल झालेले आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. सो हियर द एंडोपॅरासाइट्स इव्हॉल्व्ड स्पेशल ॲडॅप्टेशन्स सच ॲज द लॉस ऑफ अननेसेसरी सेन्स ऑर्गन्स, presence of adhesive suckers or organs to cling onto the host, loss of digestive system and high reproductive capacity. So here during this evolution, host specific evolution is observed in some parasites, in some endoparasites. There are some evolutionary characteristics are developed. Which are those characteristics? First is the loss of unnecessary sense organ. जे गरजेचे नाहीत असे सेन्स ऑर्गन काय झालेले आहेत त्या पॅरासाइटिक ऑर्गॅनिझम पासून लॉस झालेले आहेत. सेकंड, प्रेझेन्स ऑफ ॲडेसिव्ह ऑर्गन्स ऑर सकर्स टू क्लिंग टू दी होस्ट. त्या होस्ट ऑर्गॅनिझमला चिकटण्यासाठी किंवा पकडण्यासाठी ॲडेसिव्ह स्ट्रक्चर किंवा ॲडेसिव्ह ऑर्गन, त्याला सकर पण आपण म्हणू शकतो, हे डेव्हलप झालेले बघायला मिळतील. अँड हिअर सम पॅरासाइट्स आर लुझिंग देअर डायजेस्टिव्ह सिस्टीम. डायजेस्टिव्ह सिस्टीमच त्यांची नष्ट झालेली बघायला मिळते, कारण पॅरासाइट हे डायरेक्टली डायजेस्टेड फूड मटेरियल होस्ट ऑर्गॅनिझम कडून काय करत असतात, सब करत असतात. देअरफॉर देअर इज नो नीड ऑफ डायजेस्टिव्ह सिस्टीम. देअरफॉर लॉस ऑफ डायजेस्टिव्ह सिस्टीम अँड हाय रिप्रोडक्टिव्ह कपॅसिटी. रिप्रोडक्टिव्ह कपॅसिटी काहींच्यामध्ये वाढलेली आपल्याला बघायला मिळते. सो हिअर ऑल दीज डिफरंट इव्होल्युशनरी स्ट्रक्चर्स, इव्होल्युशनरी कॅरेक्टरिस्टिक्स आर डेव्हलप्ड इन सम पॅरासाइटिक ऑर्गॅनिझम्स. ओके, नाउ next here the life cycle of parasites are complex, involving intermediate host or vectors to facilitate the transport of the host. म्हणजे काही पॅरासाइटिक ऑर्गॅनिझमची लाईफ सायकल जर बघितली तर ती कॉम्प्लिकेटेड असते, कॉम्प्लेक्स असते, ज्याच्यामध्ये इंटरमिडिएट होस्ट काही वेळेला बघायला मिळतो. काही पॅरासाइटच्या बाबतीमध्ये वेक्टर आपल्याला बघायला मिळतो फॉर द ट्रान्सफर ऑफ पॅरासाइटिक ऑर्गॅनिझम फ्रॉम वन होस्ट टू अदर होस्ट. एका होस्टकडून दुसऱ्या होस्टकडे तो पॅरासाइट ऑर्गॅनिझम जाण्यासाठी काही ऑर्गॅनिझममध्ये आपल्याला इंटरमिडिएट होस्ट बघायला मिळतो किंवा काही पॅरासाइटिक लाईफ सायकलमध्ये वेक्टर्स आपल्याला बघायला मिळतात. फॉर एक्झाम्पल आपण मलेरियन पॅरासाइटच्या बाबतीमध्ये बघितलेलं होतं प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स. त्याच्या ट्रान्सफरसाठी वेक्टरची मदत लागते आणि तो वेक्टर म्हणून कोण काम करतो तर फिमेल ॲनाफिलस मॉस्किटो. सो हिअर दी मलेरियन पॅरासाइट प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स नीड्स a vector that is called as a mosquito to spread to other host. एका व्यक्तीला मलेरिया झाल्यानंतर दुसऱ्या व्यक्तीपर्यंत स्प्रेड होण्यासाठी त्या मलेरियन पॅरासाइटमध्ये आपल्याला वेक्टरची मदत आपण बघितलेली होती. एक एक्झाम्पल आहे. नेक्स्ट इयर द parasites reduces the survival, growth and reproduction of the host and may lead to the death of the host, and therefore the density of host population is going to be decreased. As the parasites are feeding or they living on the host organism, they are reducing the host survival, the growth of the host organism, the reproduction ability of the host organism, and therefore ultimately the number of host organisms is going to be reduced, and
the population density is also going to be reduced. Parasite त्या होस्ट ऑर्गॅनिझममध्ये राहत असल्यामुळं होस्ट ऑर्गॅनिझमची ग्रोथ, त्याची सर्वायवल ॲबिलिटी, त्याची रिप्रोडक्टिव्ह ॲबिलिटी हळूहळू कमी होत जाते. त्यामुळे अल्टिमेटली त्यांची संख्यासुद्धा आपल्याला कमी झालेली बघायला मिळते. ओके, सो हिअर बेसिकली 2 टाइप्स ऑफ पॅरासाइट्स present, ectoparasite and endoparasite. When the parasite organism is living on the external surface of the host organism, those organisms are called as ectoparasites. And when the parasitic organism is living inside the host body, then it is called as endoparasite. First of all, we have to see here about the ectoparasites. Parasites that feed on the external surface of the host body or the host organism. These are called as ectoparasites. Here 3 examples. First we have to see lice on humans, ticks on dogs, cuscuta, a parasitic plant that derives its nutrition from the host plant. हे 3 examples आहेत. पहिले एक्झाम्पल लाईस. ह्युमन बीइंग मध्ये पर्टिक्युलरली फिमेल्स मध्ये, गर्ल्स मध्ये, शाळेत जाणाऱ्या मुलींच्या डोक्यामध्ये आपल्याला उवा बघायला मिळतात. लाऊज सिंगल असेल तर लाऊज म्हटलं जातं, अनेक असतील तर त्याला लाईस म्हटलं जातं. हे ectoparasiteचे एक्झाम्पल आहे. टिक्स ऑन डॉग्स, ज्याला आपण मराठीमध्ये पिसू किंवा पिसवा म्हणतो. पाळीव प्राणी जर घरामध्ये असतील, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी वगैरे, तर त्यांच्या बॉडीवरती आपल्याला हे पिसू बघायला मिळते. त्याला टिक्स म्हणलेलं आहे. हे सुद्धा एक्सटर्नल बॉडी सर्फेसवरती प्रेझेंट असतं. आणि तिसरा एक्झाम्पल आहे कस्कुटा. हे जे येलोइश कलरचं वायरी स्ट्रक्चर दिसतंय, हे प्लांटच आहे, परंतु ते पॅरासायटिक प्लांट आहे. ते दुसऱ्या प्लांटवरती जगत असतं, दुसऱ्या प्लांटला गुंडाळून घेतं आणि दुसऱ्या प्लांटकडून ते न्यूट्रिशन मिळवत असतं. कस्कुटा, ज्याला मराठीमध्ये अमरवेला पण म्हणतो. हे सगळे तिन्ही एक्झाम्पल कशाचे आहेत? एक्टोपॅरासाइटचे आहेत. अजून काही एक्झाम्पल्स आपल्याला बघायचे आहेत एक्टोपॅरासाइटचे. हिअर नेक्स्ट एक्झाम्पल, मेनी मराइन फिशेस आर इन्फेस्टेड विथ एक्टोपॅरासाइटिक कोपॉट्स. जसं ह्युमन बीइंगमध्ये लाईस आपल्याला बघायला मिळतं, तसं काही फिशेस आहेत. त्या फिशेसच्या बॉडीवरती आपल्याला असे कोपॉट्स, हे जे दिसतात आतमध्ये सगळे, हे कोपॉट्स म्हणजे हे असे छोटे छोटे एक्टोपॅरासाइटिक ऑर्गॅनिझम आहेत. डिफरंट टाइप्स ऑफ कोपॉट्स आहेत. हे कोपॉट्स मराइन ऑर्गॅनिझमच्या स्किनवरती अटॅक करतात आणि अशा पद्धतीने इथं आतल्या बाजूला वाढलेले बघायला मिळतात. पण सो मेनी मराइन फिशेस आर इन्फेस्टेड विथ दिस कोपॉट्स. हे एक्टोपॅरासाइटिक ऑर्गॅनिझम्स आहेत. नेक्स्ट हिअर ब्रूड पॅरासिटिझम. अजून एक पॅरासिटिझम आहे. एक्टोपॅरासिटिझमचं एक्झाम्पल आहे ब्रूड पॅरासिटिझम. काय याच्यामध्ये बघा, द पॅरासिटिक बर्ड lays its eggs in the nest of the host bird and lets the host bird incubate them. म्हणजे इथं एक जो पॅरासिटिक बर्ड आहे तो होस्ट बर्डच्या घरट्यामध्ये काय करतो, अंडी घालतो. आणि तो होस्ट बर्ड जो आहे तो आपल्या अंड्याबरोबर त्या पॅरासिटिक बर्डची अंडी सुद्धा काय करतो, इन्क्युबेट करतो, उगवतो. आणि त्यातून त्यांचं पिलू जन्माला येतं. आपल्या बाळांना खायला देताना तो त्यांच्या पिलांना सुद्धा काय करतो, खायला देतो. अशा पद्धतीचं पॅरासिटिझम आहे, त्याला ब्रूड पॅरासिटिझम म्हणलेलं आहे. एक्झाम्पल आहे एग्ज ऑफ द पॅरासिटिक बर्ड एशियन कोयल. ही कोकिळाची एक जात आहे, एशियन कोयल म्हणलेलं आहे. हॅच बिफोर दॅट ऑफ इट्स होस्ट कॉमन इंडियन क्रो. आपला एक इंडियन क्रो आहे कावळा. त्या कावळ्याच्या घरट्यामध्ये ती कोकिळ काय करते, अंडी घालते. आणि त्या कोकिळीच्या अंडीलाच उगवण्याचं काम कोण करतं, हा कावळा करतो. ही एकसारखी अंडी आहेत आणि हे वेगळं अंडा आहे, पण ते कावळ्याच्या लक्षात येत नाही. तो त्याच्या स्वतःच्या अंडी असल्यासारखंच त्याचं संरक्षण करतो, त्याला इन्क्युबेट करतो, त्याच्यातून पिलू बाहेर आले की त्याला खायला देतो. अशा पद्धतीने इथं एशियन कोयल जी आहे ती स्वतःची अंडी दुसऱ्या पक्षाच्या घरट्यामध्ये घालते. या पॅरासिटिझमला ब्रूड पॅरासिटिझम असं म्हणलेलं आहे. एक वेगळं एक्झाम्पल आहे आपल्याला एक्झामच्या दृष्टीने लक्षात ठेवायला. नेक्स्ट इयर दी एंडोपॅरासाइट्स. We have to see the endoparasites examples. The parasitic organisms which are living inside the host organism's body, those are called as the endoparasites. And different examples from the endoparasites we have seen in the topic human health and diseases. We have seen the plasmodium causing the malaria, entamoeba histolytica causing amoebiasis, ascariasis caused by the ascaris, and tinea. These different primitive type of organisms which are endoparasitic on other organisms. Okay, so here this is the plasmodium particles, this is the entamoeba histolytica,
These are the ascaris, female and male, and this is the taenia, tapeworm. These are the endoparasitic examples which are living inside the host body. Okay. Now next here we have to see there are some carrier or some vectors which are used by some parasite organisms for the transfer of parasite from one host to other host. एका होस्ट कडून दुसऱ्या होस्ट कडे पॅरासाइट ऑर्गॅनिझम स्प्रेड होण्यासाठी, तो नेण्यासाठी काही पॅरासाइटिकच्या लाईफ सायकल मध्ये आपल्याला एक थर्ड ऑर्गॅनिझमची गरज आपल्याला बघायला मिळते आणि दॅट थर्ड ऑर्गॅनिझम इज कॉल्ड ॲज अ वेक्टर ऑर कॅरियर. सो हियर वी हॅव टू स्टडी अबाउट दॅट ट्रान्समिशन ऑफ पॅरासाइट इनडायरेक्टली in the host body by third organism which acts as a carrier is called as a vector. एका होस्ट ऑर्गॅनिझम कडून दुसऱ्या होस्ट ऑर्गॅनिझम मध्ये वाहून नेण्यासाठी एक तिसरा ऑर्गॅनिझम लागतो जो कॅरी करतो, त्याला वेक्टर म्हटलं जातं. त्याचं वेल नोन एक्झाम्पल आपण बघितलेलं आहे. सो मोस्ट ऑफ द बॅक्टेरिया, व्हायरसेस अँड प्रोटोझोअन्स आर कॅरीड बाय दी वेक्टर्स. म्हणजे बरेच बॅक्टेरिया आहेत, व्हायरसेस आहेत किंवा काही प्रोटोझोअन ऑर्गॅनिझम्स आहेत जे पॅरासाइट म्हणून राहत असतात. ते एका ऑर्गॅनिझमकडून दुसऱ्या ऑर्गॅनिझमकडे जाण्यासाठी वेक्टरचा वापर करतात. तर इथे एक्झाम्पल बघायचं आहे. ट्रान्समिशन ऑफ प्लाझ्मोडियम कॉझिंग मलेरिया इज बाय ॲनाफिलस फिमेल मॉस्किटो. म्हणजे इथं प्लाझ्मोडियम हा प्रोटोझोन ऑर्गॅनिझम आहे जो मलेरिया कॉज करतो. तो एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे नेण्यासाठी तर वेक्टर म्हणून कोण काम करतं, तर फिमेल ॲनाफिलस मॉस्किटो. अजून एक एक्झाम्पल आहे इथं सॅक्युलिना. सॅक्युलिना हे सॅक लाईक ऑर्गॅनिझम आहे विच लाईव्स अ पॅरासाइटिक लाईफ ऑन दी ॲब्डॉमिन ऑफ क्रॅब. खेकड्याच्या ॲब्डॉमिनवरती, खेकड्याच्या पोटावरती हे पॅरासाइट म्हणून राहत असतं, ज्यापासून काही आजार आपल्याला झालेले बघायला मिळतात. हे दोन एक्झाम्पल इथं आपल्याला वेक्टर किंवा कॅरियर म्हणून लक्षात ठेवायचे आहेत. ही जी आहे फिमेल ॲनाफिलस मॉस्किटो आहे, ची लाईफ सायकल आपण बघितलेली आहे मलेरियल पॅरासाइटची. मॉस्किटोच्या बॉडीमध्ये काय होतं आणि ह्युमन बॉडीमध्ये काय होतं त्या पद्धतीने. आणि इथं सॅक्युलिना ऑन द ॲब्डॉमिन ऑफ क्रॅब हे खेकड्याचं मागच्या बाजूला दाखवलेले आहे. ॲब्डॉमिनल रिजन आहे आणि इथं हा जो दिसतो तुम्हाला येलोइश कलरचा, हा काय आहे, सॅक्युलिना नावाचा पॅरासाइट आहे जो आपल्याला इथं वेक्टर म्हणून काम करत असताना बघायला मिळतो. अशा पद्धतीने वेक्टर और कॅरियर म्हणून हे दोन एक्झाम्पल आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. ओके. Another example from the NCERT book here, the human liver fluke which is known as a trematode parasite. trematode parasite म्हणजे फ्लॅटवर्म. लिव्हर फ्लूक हा फ्लॅटवर्म मधला आहे, प्लॅटिहेल्मिंथिस मधला आहे. त्याला दुसरा शब्द वापरलेला आहे ट्रिमॅटोड. सो हियर लिव्हर फ्लूक इज अ ट्रिमॅटोड पॅरासाइट डिपेंड्स अपॉन two intermediate hosts, a snail and a fish, to complete its life cycle. म्हणजे ह्या ह्युमन लिव्हर फ्लूकला त्याची स्वतःची लाईफ सायकल कंप्लीट करण्यासाठी हा ॲक्च्युली इन्फेक्ट करतो ह्युमन बॉडीवरती. पण फॉर द कम्प्लिशन ऑफ इट्स लाईफ सायकल इट नीड्स और इट रिक्वायर्स अनदर टू इंटरमिडिएट होस्ट, दॅट इज अ स्नेल अँड अ फिश. गोगलगाय आणि मासा हे दोन इंटरमिडिएट होस्ट आहेत. जर ह्युमन बॉडी नाही मिळाली त्यांना तर ते काही काळ या ऑर्गॅनिझमवरती काय करतात, जगतात. आणि ज्यावेळेला ह्युमन बॉडी त्यांना होईल अवेलेबल इन्फेक्शनला, त्यावेळेला ते ह्युमन बॉडीवरती अटॅक करतात. अशा पद्धतीने हे ह्युमन लिव्हर फ्लूकमध्ये दोन इंटरमिडिएट होस्ट आहेत, स्नेल आणि फिश. हे NCERT मधलं एक्झाम्पल नीटसाठी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ओके. सो दीज आर द डिफरंट पॉईंट्स रिलेटेड टू दिस पॅरासिटिझम. डिफरंट एक्झाम्पल्स आहेत ज्याच्यावरती एक्झामला आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक्टोपॅरासाइट, एंडोपॅरासाइट हे एक्झाम्पल्स आपण लक्षात ठेवायचे आहेत. ओके. नाव द नेक्स्ट पॉप्युलेशन इंटरॅक्शन टाईप दॅट इज प्रिडेशन. इन दी बायोलॉजिकल कम्युनिटी और इन द इकोसिस्टम प्रे अँड प्रिडेटर रिलेशनशिप इज प्लेइंग व्हेरी मच इम्पॉर्टंट रोल. भक्ष आणि भक्षक यांच्यामधलं जे रिलेशनशिप आहे, इट इज ऑल्सो निगेटिव्ह टाईप ऑफ रिलेशनशिप वेअर predator is getting benefited but prey is getting harmed. Prey is getting harmed or prey is getting lost. So here the predators play important role because they are keeping prey population under control. Predation हे अतिशय महत्त्वाचा रोल आहे कारण prey population कंट्रोलमध्ये करण्यासाठी predatorचा रोल अतिशय महत्त्वाचा आहे.
जर भक्षकच नाही राहिले तर भक्ष्यांची संख्या वाढत जाणार आहे आणि अनकंट्रोल्ड झाली तर पूर्ण इकोसिस्टीमचा बॅलन्स बिघडणार आहे. म्हणून प्रेडेटर आहेत त्यामुळे प्रेची संख्या कंट्रोल्ड कंडिशनमध्ये आपल्याला बघायला मिळते. इथे एक एक्झाम्पल दिलेलं आहे. इन ॲब्सेन्स ऑफ फ्रॉग्स लोकस्ट इन्क्रीज इन डेन्सिटी अँड डिस्ट्रॉय लार्ज ट्रॅक्ट्स ऑफ ॲग्रिकल्चरल लँड्स. म्हणजे जर समजा लोकस्ट ऑर्गॅनिझम आहे, लोकरी मावा टाईपची किडे असतात बघा, ते शेतामधल्या पिकावरती अटॅक करतात. जर समजा त्या लोकस्टला खाणारी बेडकं ही बेडकं जर नाहीशी झाली तर लोकस्ट ऑर्गॅनिझमची संख्या वाढणार आहे आणि लोकस्ट ऑर्गॅनिझमची संख्या वाढली तर इट इज अफेक्टिंग दी ॲग्रिकल्चरल लँड, शेतीचं खूप मोठं नुकसान होईल. आणि म्हणून प्रेची संख्या कंट्रोल करण्यासाठी प्रेडेटर आवश्यक आहे. लोकस्टला जर कमी करायचं असेल तर फ्रॉग तिथं गरजेचं आहे. त्यामुळं हे रोल आपल्याला महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. बायोलॉजिकल कंट्रोल मेथड्स अडॉप्टेड इन ॲग्रिकल्चरल पेस्ट मॅनेजमेंट कंट्रोल आर बेस्ड ऑन द ॲबिलिटी ऑफ द प्रिडेटर टू रेग्युलेट दी प्रे पॉप्युलेशन. म्हणजे ॲक्च्युली शेतामध्ये ज्यावेळेला शेतातल्या वेगवेगळ्या पिकांवरती अटॅक करणारे असे काही कीटक असतात, असे काही किडे असतात, असे काही आपल्याला इन्सेक्ट पेस्ट बघायला मिळतात. त्यावेळेला त्या इन्सेक्ट पेस्टला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला दुसऱ्या एखाद्या ऑर्गॅनिझमची मदत होऊ शकते. म्हणजे डायरेक्ट आपल्याला कीटकनाशक फवारणी हे करण्यापेक्षा तिथं बायोलॉजिकल कंट्रोल मेथड्सचा वापर जर केला आपण तर ॲटोमॅटिकली आपल्या शेताला ते फायदेशीर ठरणार आहे. आणि बायोलॉजिकल कंट्रोल मेथड जी आहे ती प्रे आणि प्रेडेटर यांच्या रिलेशनशिपवरती अवलंबून आहे. तर शेतातले किडे आणि कीटक खाण्यासाठी बेडकांचा वापर केला आपण तर शेताचं काहीही नुकसान होणार नाही. आणि अशा पद्धतीनं प्रेला मारण्यासाठी आपण प्रिडेटरची संख्या काय करू शकतो, वाढवू शकतो. आणि बायोलॉजिकली आपण इन्सेक्ट पेस्ट काय करू शकतो, कंट्रोल करू शकतो. हा पॉईंट इथं दिलेला आहे. तर इथं आपल्याला अनेक पॉईंट्स बघायचे आहेत रिलेटेड टू प्रे अँड प्रेडेशन रिलेशनशिप. सो हिअर प्रिडेटर्स ऑल्सो हेल्प इन maintaining the species diversity in a community by reducing the intensity of competition among the competing prey species. अजून एक प्रेडेटरचा रोल इथं महत्त्वाचा आहे. दे आर कीपिंग दी बायोलॉजिकल डायव्हर्सिटी और दे आर मेंटेनिंग दी बायोलॉजिकल डायव्हर्सिटी इन अन कम्युनिटी इन अन इकोसिस्टम बाय रिड्युसिंग द इंटेन्सिटी ऑफ कॉम्पिटिशन बिटवीन दी प्रे पॉप्युलेशन. म्हणजे अनेक व्हरायटी ऑफ कीटक असतील एखाद्या जंगलामध्ये म्हणून किंवा एखाद्या शेतामध्ये अनेक प्रकारचे कीटक आहेत जे प्रे म्हणून असणार आहेत आणि त्यांना खाणारे प्रेडेटर असणार आहेत. जर समजा प्रेडेटर नसले तर काय होणार आहे, जे प्रे म्हणून तिथं राहणार आहेत, जे कीटक तिथं असणार आहेत त्या कीटकांच्यामध्ये एकमेकांच्यामध्ये कॉम्पिटिशन होऊन बरेचसे कीटक काय होऊ शकतात, नष्ट होऊ शकतात. पण जर प्रेडेटर तिथं असेल तर तो प्रेडेटर काही कीटकांना खाऊन टाकेल. त्यामुळे ॲटोमॅटिकली तिथलं कॉम्पिटिशन काय होईल, कमी होईल आणि संख्या स्पेसिसची आहे तेवढीच मेंटेन राहील. म्हणजेच स्पेसिस डायव्हर्सिटी एखाद्या ठिकाणी जर 50 कीटक असतील वेगवेगळ्या स्पेसिसची तर त्या 50 स्पेसिसला मेंटेन करण्याचं काम कोणाचं आहे, प्रेडेटरचं आहे. कारण एका वेळेला त्या 50 जातीच्या किड्यांची संख्या वाढून न देण्याचं काम कोण करणार आहे, हा प्रेडेटर करणार आहे. म्हणून तो एक पॉईंट इथं महत्त्वाचा आहे. नेक्स्ट इयर when certain exotic species are introduced accidentally or intentionally into a new geographical area, they become invasive and start spreading rapidly due to the absence of natural predator. हा एक पॉईंट इथं महत्त्वाचा आहे की चुकून काही वेळेला काही इकोसिस्टीममध्ये अनावश्यक काही स्पेसिस बाहेरून आली तर काही वेळेला त्याला न खाणारा एखादा प्रेडेटर तिथे नसेल, त्याला खाणारा प्रेडेटर नाही म्हणून त्या आलेल्या स्पेसिसची संख्या ॲटोमॅटिकली वाढत जाते आणि ओरिजिनल तिथं असणारी स्पेसिस काय व्हायला लागते, नष्ट व्हायला लागते. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण बघूया की जे काँग्रेसची झाडं वाढतात आपल्या शेतांमध्ये, तर गाई म्हशी ज्या वेळेला चरायला येतात त्यावेळेला आपल्या शेतामध्ये काँग्रेस वाढलेलं जर असेल तर ते काँग्रेसचं झाड जे आहे ते गाई म्हशींकडून खाल्लं जात नाही. त्या उलट गवत, झाडपाला, बाकीचं काही जे चारा वगैरे उगवलेला असेल तर ते खाल्लं जातं आणि त्यामुळे ॲटोमॅटिकली त्या काँग्रेसच्या झाडांची संख्या काय होते, तिथं वाढत जाते आणि ती स्पेसिस तिथं जास्त प्रमाणामध्ये वाढलेली बघायला मिळते. पण आपल्याला जे हवी आहे, जी लागणार आहे, उपयोगी आहे ती स्पेसिस तिथं वाढणारच नाही. असं सुद्धा होऊ शकतं कारण काँग्रेसला खाणारा कोणी प्रेडेटर्स तिथे नाही आहे. काँग्रेस हे प्रे पकडलं आपण तर तिथं प्रेडेटर नाही त्याला खाणारा आणि त्याच्यामुळे आपल्याला त्यांची संख्या वाढलेली बघायला मिळते. तसंच इथे एक एक्झाम्पल आपल्याला बघायचं आहे. झेब्रा मसेल्स
इन द इंटरटायडल झोन ऑफ नॉर्थ अमेरिका. तर नॉर्थ अमेरिकामध्ये असेच एक मोलस्कन ऑर्गॅनिझम आहे, झेब्रा मसेल्स त्याला म्हणलेले आहे. यांची संख्या अशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे, कारण याला खाणारा कोणी प्रेडेटरच तिथे अवेलेबल नाही. या मसेल्सना खाणारे हे सगळे एक एक ऑर्गॅनिझम आहे. किती संख्या वाढलेली आहे बघा इथे. नो प्रेडेटर कॅन ईट दिस प्रे अँड देअरफॉर द झेब्रा मसल्स इन द इंटरटायडल झोन ऑफ नॉर्थ अमेरिका इज गोइंग टू बी इन्क्रीजिंग. आणि अशा पद्धतीने यांची संख्या तिथं वाढत गेलेली आपल्याला बघायला मिळते. म्हणजे प्रेडेटर असणं हे किती महत्त्वाचं आहे. नुसतं प्रे असून चालणार नाही. इकोसिस्टीममध्ये किंवा कम्युनिटीमध्ये, बायोलॉजिकल कम्युनिटीमध्ये प्रे पण पाहिजे आणि प्रेडेटर पण पाहिजे, तरच दोघांची संख्या आपल्याला तिथं कॉन्स्टंट राहिलेली बघायला मिळेल. ओके, नाव नेक्स्ट इयर prey species have evolved various defenses to reduce the impact of the predation. It is a kind of evolutionary arm race. काही वेळेला प्रेडेटरकडून खाल्लं जाऊ नये किंवा प्रेडेटरपासून संरक्षण मिळावं म्हणून प्रेकडून, भक्ष्याकडून काय केलं जातं, अनेक प्रकारचे कॅरेक्टरिस्टिक डेव्हलप झालेले आहेत, अनेक प्रकारचे ॲबिलिटीज त्यांच्यामध्ये डेव्हलप झालेले आहेत. तर त्यालाच आपण इथं म्हणणार आहे इव्होल्युशनरी आर्म्स रेस. म्हणजे ह्या रेसमध्ये टिकवून राहण्यासाठी आणि प्रेडेटरकडे खाल्लं जाऊ नये म्हणून व्हरायटी ऑफ डिफेन्स मेकॅनिझम्स आपल्याला बघायला मिळतात. सम स्पेसीज ऑफ इन्सेक्ट्स अँड फ्रॉग्स आर क्रिप्टिकली कलर्ड. त्याच्यामध्ये पहिलं एक्झाम्पल आपण बघणार आहे. सम इन्सेक्ट्स अँड फ्रॉग्स आर शोईंग क्रिप्टिकली कलर्ड अँड दोज आर कॉल्ड एज अ कॅम्युफ्लॉजर टू अवॉइड बीइंग डिटेक्टेड इझिली. म्हणजे एखाद्या प्रेडेटरकडून पटकन पकडलं जाऊ नये, ओळखलं जाऊ नये म्हणून काही इन्सेक्ट्स आणि काही फ्रॉग्स आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला क्रिप्टिकली कलर्ड हे स्ट्रक्चर बघायला मिळतं. त्याला कॅम्युफ्लॉजर असं म्हणलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता की हा फ्रॉग आहे, हा बेडूक आहे. हा बेडूक ज्या जमिनीवरती राहतो असे खडकाळ रिजन आहे, त्याचा जसा रंग आहे तसाच रंग त्या बेडकाच्या पण बॉडीचा आपल्याला झालेला बघायला मिळतो. त्यामुळे हा बेडूक आहे का इथं दगड आहे हे काहीच कळत नाही. त्यामुळे एखादा प्रेडेटर तिथं आला तरी सुद्धा त्या प्रेडेटरकडून हा बेडूक पटकन ओळखला जाणार नाही. त्यामुळे याचं काय होणार आहे, प्रोटेक्शन होणार आहे. त्याच पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता इन्सेक्ट आहे. हे झाडाचं पान दाखवलेलं आहे मागचं, आणि ह्या झाडाच्या पानावरती हे असं लांबून बघितलं तर आपल्याला काय वाटेल की एखादं छोटं पान त्या पानावरती पडलेलं आहे. एका मोठ्या लीफवरती छोटं लीफ पडलेलं आहे, पण ॲक्च्युली हा काय आहे, कीटक आहे, इन्सेक्ट आहे. एखाद्या प्रेडेटरनं आपल्याला खाऊ नये म्हणून त्यानं त्याच्या बॉडीचा शेप, बॉडीचा रंग हा कसा केलेला आहे बघा, हिरव्या पानांसारखं हिरवट स्ट्रक्चर आणि तसंच फ्लॅटर्ड स्ट्रक्चर त्यांच्या बॉडीचं झालेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं फ्रॉग आणि इन्सेक्ट हे स्वतःला वाचवण्यासाठी काही मेकॅनिझम डेव्हलप करतात. त्याला तिथं काय म्हणलेलं आहे, क्रिप्टिकली कलर्ड कॅम्युफ्लॉजर म्हणलेलं आहे. हे काही एक्झाम्पल या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतील. त्याच पद्धतीनं काही बटरफ्लायमध्ये आपल्याला एक वेगळं मेकॅनिझम बघायला मिळतं. इन मोनार्च बटरफ्लाय इज हॅव्हिंग very bad taste because of a special chemical present in its body, hence not eaten by predator, that is bird. Means some butterfly are producing in their body some special chemical substance due to which they are showing very bad taste, and due to this bad taste the predators are not eaten. The predators are not eating those butterflies. जी काही फुलपाखरांमध्ये ते कॅटरपिलर स्टेजला असताना, सुरवंटाच्या स्टेजला असताना काही स्पेशल केमिकल सबस्टन्स त्यांच्या बॉडीमध्ये सिक्रेट करतात, आणि त्याच्यामुळे त्यांची जी चव आहे ती खूप बेकार असते. चवीला अजिबात ते चांगलं लागत नाही. त्यामुळे काही पक्षी ह्या बटरफ्लायला खात नाहीत. हे मोनार्च बटरफ्लायच्या बाबतीमध्ये एक्झाम्पल लक्षात ठेवायचं आहे. सो हिअर दिस बटरफ्लाय एक्वायर्स दिस केमिकल ड्युरिंग इट्स कॅटरपिलर स्टेज बाय फीडिंग ऑन ए पॉयझनस वीड. म्हणजे ज्या वेळेला ते कॅटरपिलर स्टेजला असतात, सुरवंटाच्या स्टेजला असतात, त्यावेळेला त्या सुरवंटाच्या स्टेजला असताना काही पॉयझनस वीड ते खातात. म्हणजे शेतामध्ये वाढलेले काही तण असतं, त्याच्यामध्ये काही पॉयझन असतं, अशी झाडपाला ते खातात आणि त्यामुळे ते केमिकल त्यांच्या बॉडीमध्ये जातं. आणि नंतर ज्यावेळेला हे फुलपाखरामध्ये कन्वर्ट होतं त्यावेळेला ते केमिकल तसंच त्यांच्या बॉडीमध्ये असतं. आणि ह्या बटरफ्लायची टेस्ट खूप बॅड असते, खूप टेस्ट अजिबात चांगली नसते. त्यामुळं प्रेडेटरकडून यांना खाल्लं जात नाही. अशा पद्धतीने वेगळे वेगळे मेकॅनिझम हे प्रे पॉप्युलेशनमध्ये आपल्याला डेव्हलप झालेले बघायला मिळतात.
अजून काही मेकॅनिझम आहे इथं. सो हिअर प्लांट्स इव्हॉल्व्ड व्हरायटी ऑफ मॉर्फोलॉजिकल अँड केमिकल डिफेन्सेस अगेन्स्ट हार्बिव्हर्स. प्लांट जसं ॲनिमलमध्ये आपल्याला क्रिप्टिकली कलर्ड किंवा काही स्पेशल केमिकल सबस्टन्सेस सिक्रेट केले जातात आपण बघितलं, तसंच प्लांटमध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे मेकॅनिझम डेव्हलप झालेले बघायला मिळतात अगेन्स्ट दी हार्बिव्हरस ॲनिमल्स. आपल्याला खाल्लं जाऊ नये हार्बिव्हरस ॲनिमलकडून म्हणून ह्या प्लांटमध्ये सुद्धा काही स्पेशल डिफेन्स मेकॅनिझम्स तयार झालेले आहेत. फॉर एक्झाम्पल ॲकेसी अँड कॅक्टस दे आर प्रोड्युसिंग थॉर्न्स. काही वनस्पतींना काटे असतात. काटे असल्यामुळं गाई म्हशी किंवा चरणारी जी जनावरं आहेत ती त्यांना खाणार नाही. त्याच पद्धतीने कॅलाट्रॉपिस रुईचं झाड आहे. रुईचं झाड जर आपण तोडलं तर त्याच्या पानामधून आणि त्याच्या स्टेममधून आपल्याला काय बघायला मिळतं, चिक व्हाईट रंगाचा एक फ्लूइड बघायला मिळतो, त्याला चिक म्हणतो आपण. त्याच्यामध्ये स्पेशल एक पॉयझनस सबस्टन्स असतो, त्याच्यामध्ये प्राण्यांच्याकडून खाल्लं जात नाही. सो दिस कॅलाट्रॉपिस प्रोड्युसेस हायली पॉयझनस कार्डियाक ग्लायकोसाइड्स. हेन्स नो एनी कॅटल ऑर गोट्स ब्राउझिंग ऑन दिस प्लांट. ते विषारी असा पदार्थ असतो त्या चिकमध्ये, त्यामुळे कोणताही प्राणी त्या रुईच्या झाडाला खात नाही. हे त्याच्या प्रोटेक्शनसाठी त्यांच्या बॉडीमध्ये तयार झालेलं आहे. त्याच पद्धतीने निकोटीन, कॅफेन, क्विनिन, स्ट्रिंगिन, ओपियम एक्सेट्रा आर सेकंडरी मेटाबोलाइट्स प्रोड्युस्ड बाय द प्लांट्स ॲक्च्युअली ॲज डिफेन्सेस अगेन्स्ट ग्रेझर्स अँड ब्राउझर्स. जे आपण वेगवेगळ्या प्लांटमधून सेकंडरी मेटाबोलाइट म्हणून काही केमिकल सबस्टन्सेस एक्स्ट्रॅक्ट करतो. जसं तंबाखूच्या झाडामध्ये निकोटीन आहे, कॅफिन आहे काही झाडांमध्ये क्विनिन असतं, स्ट्रिंगिन असतं, ओपियम आहे. हे ॲक्च्युली सेकंडरी मेटाबोलाइट म्हणून आपण जरी एक्स्ट्रॅक्ट करत असलो तरी प्रत्यक्ष प्लांटमध्ये ते कशासाठी डेव्हलप झालेले आहेत, डिफेन्ससाठी डेव्हलप झालेले आहेत. त्या प्लांटच्या स्वतःच्या प्रोटेक्शनसाठी हे डिफरंट केमिकल सबस्टन्सेस तयार झालेले असतात. आपण सेकंडरी मेटाबोलाइट म्हणून ते आपल्या कामासाठी त्याचा वापर करतो, पण ॲक्च्युली हे सगळे सबस्टन्सेस जे आहेत ते प्लांटमध्ये डिफेन्ससाठी तयार झालेले आहेत फ्रॉम दी ग्रेझर्स अँड ब्राउझर्स. जे काही चरणारे प्राणी आहेत, गवत खाणारे प्राणी आहेत, त्यांच्यापासून स्वतःचं संरक्षण व्हावं म्हणून हे प्लांटमध्ये आपल्याला झालेले बघायला मिळतात. ओके, नाव हिअर दी एक्झाम्पल टायगर अँड डिअर, स्पॅरो अँड सीड, ॲनिमल्स इटिंग प्लांट्स आर प्रेडेटर अँड प्रे. ते एक्झाम्पल्स प्रे आणि प्रेडेटरमध्ये आपण वाघ आणि हरिण हे एक्झाम्पल आपल्याला माहितीच आहे, परंतु स्पॅरो आणि सीड हे सुद्धा त्याच्यामध्ये एक्झाम्पल आहे की एखादी चिमणी एखाद्या झाडाचं बी खात असेल, एखादा दाणा खात असेल तर तो दाणा म्हणजे प्रे आहे, जे धान्य असेल ते, आणि चिमणी म्हणजे कोण आहे, प्रेडेटर आहे. त्याच पद्धतीने ॲनिमल्स इटिंग प्लांट्स, प्लांट म्हणजे प्रे आहे, ॲनिमल म्हणजे प्रेडेटर आहे. अशा पद्धतीचं आपल्याला एकदा रिलेशनशिप सांगता येईल. एक्झाम्पल दिलेलं आहे, इन रॉकी इंटरटायडल कम्युनिटीज ऑफ अमेरिकन पॅसिफिक कोस्ट द स्टारफिश पिझास्टर इज अन इम्पॉर्टंट प्रेडेटर. हा एक स्टारफिश आहे, मोठ्याच्या मोठा, पिझास्टर नाव आहे. हा इंटरटायडल कम्युनिटीज ऑफ अमेरिकन पॅसिफिक कोस्ट, रॉकी इंटरटायडल कम्युनिटीज ऑफ अमेरिकन पॅसिफिक कोस्ट ह्या एरियामध्ये हा खूप मोठा प्रेडेटर म्हणून तिथं आपल्याला अस्तित्वात असलेला बघायला मिळतो. म्हणजे असे खूप सारे एरियाज आहेत की जिथं काही ठराविक प्रेडेटर आपल्याला बघायला मिळतात. त्यापैकी हे एक एक्झाम्पल आपल्याला इथं सांगता येईल. या पद्धतीने आपल्याला प्रे आणि प्रेडेशन हे दोन कम्युनिटीमध्ये असणारे जे काही बायोलॉजिकल कम्युनिटीमध्ये असणारे जे काही पॉप्युलेशन इंटरॅक्शनचे टाईप्स आहेत ते आपण कंप्लीट केलेले आहेत. डिफरंट एक्झाम्पल्स आहेत पॅरासिटिझममधले आणि प्रेडेशनमधले, जे आपल्याला एक्झामला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये विचारले जातील. तर त्या पद्धतीने व्यवस्थित लेक्चर ऐकून त्याच्या नोट्स राईट डाऊन करा. राहिलेला जो शेवटचा टाईप आहे कॉमेन्सॅलिझम, पॉप्युलेशन इंटरॅक्शनचा, तो आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया आणि त्याच्यावरती काही एक्झाम्पल्स आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. ओके, टिल देन थँक्यू.